नमस्कार. आज आम्ही सोये सांदण करचे पळोवया. सांदण करच्या कामकाजाय मोठे तांदळाचो रवो हो घरात करून घेतिलो, 1.5 वल नाल्ल, थोडे नाल्ला उदक, साखर, मीठ आणि खोबरेल तेल. रवो करच्याक पोळ्याच मोठे तांदूळ 2 व्हड ग्लासान 4 तास उदकात भिजया. नंतर उदक गाळून 20 मिनिट फॅना सकल कपड्यावर पातळून सुकया. हे तांदूळ जराशे वले असतानाच मिक्सरात घाला, सुमार 3 सेकंड वाटा आणि मोठो आणि खरखरीत रवो तयार करून घ्या. वली नारळाची सोय मिक्सरात नारळा उदक घालून जरा बारीक करून घ्या. गॅसाचेर व्हड कायलीत तांदूळ घेतील पेल्या मापान 2 माप उदक घाला, साखर, मीठ घाला, तांदळा रव घाला आणि बरेकन चाळून घ्या. कंटिन्युअस हालयते राबा. उदक बेगी सुकलेश दिसल्यार आनीक अर्द माप उदक घाला. रव्यात उदक सगळी ओळून घेतली की सोय घाला आणि बरें मिक्स करा. टेस्ट वाडोवच्याक जाय जाल्यार थोडी काजू बी घाल्यार जाता. आता गॅस बंद करा आणि सगळे समाकन एकपटी मिक्स करून घ्या. कुकर आयदनाक हातानच खोबरेल तेल चारी वाटेन लावून घ्या. तयार केल्ली पीठ ह्या आयदनात पातळून घाला. हे इडल्या आयदनाक घालून इडलेवरी बी केल्या जाता. समाकन स्प्रेड करून वयल्यान थोडे खोबरेल तेल लावून घ्या. कुकरा भितर उदक घाला, तातूंत एक रिंग दवन प्लेट दवरा. ही आयदन एका वयर एक दवरा. आयदना वयर प्लेट धापा आणि सीटी घालनशी कुकर धापा आणि इडली करचे बरी 20 मिनिट उकडून घ्या. 20 मिनिटां नंतर आमगेल सांदण बरेकन उकडला आणि निविल नंतर ताजी खडी कापून घ्या. हे सांदण अशी खावच्या बी बरं लागता, जाय जाल्यार चटणी बरोबर बी खाया. तुम्ही बी कन कस जाल म्हण कमेंट कन कळया आणि आमगे चॅनल सबस्क्राईब करच्या विसर नाकात. धन्यवाद.